Good afternoon, everyone. I, on behalf of the Department of English, welcome you all for this 6 days workshop on English grammar enhancement, conducted as a collaborative activity of Shri Binzani City College, Umred Road, Nagpur, and Mahila Kala Mahavidyalaya, Umred, District Nagpur, organized by the Department of English. Today is our fourth day session on this workshop. Today, in this fourth session, we found that yesterday we had taken our third day session on identifying the part of speech, which was conducted by Sir Roshan Natke. And now, yesterday, actually, he has taken the four parts of speech. He has covered four parts of speech, that was noun, pronoun, adjective, and verbs. And today, Sir is going to take the session on the next four parts of speech. Students, we have sent the videos in your WhatsApp and classroom also. Please go through them, go through all the videos, and we have also experiential learning session. You need to watch the videos carefully, and you also have to watch and listen this live class session carefully, and send us your assignments in your written form. That will very helpful, means these videos will very helpful to you. So after this session, we shall send the assignment, quiz, and feedback. So please watch the session carefully. It will help you to complete your assignments. So now, without taking much time, I would like to request Mr. Roshan Natke, sir, who is an English teacher from Mahila Kala Mahavidyalaya. I request you, sir, to please begin the session. Welcome, sir, for this fourth day session of English grammar enhancement. Okay, thank you, madam. Thank you very much. Am I audible, madam? Hi, yes, sir. Okay. So let us now proceed. So today I will discuss about last four parts of this. That is adverb, conjunction, interjections, and prepositions. Let me share my screen. Madam, there is problem. Horse disabled participant. Yesterday's problem is there. Oh, okay, sir. Okay, sir. Please. Is it clear? So can you share this screen from your side? No, madam. Okay. Same problem. Same problem. Okay. This had yesterday. Madam, Zoom mein jaiye. I am in Zoom, no, ma'am. शेयर स्क्रीन सर प्लीज शेयर स्क्रीन नहीं जो ऐसे वेब जैसे दिख रहा है ना मैम वहां पे जाओ सर प्लीज ट्राई फ्रॉम योर साइड ओके कैन यू शेयर इट नाउ यस यस ओके ओके इट इज प्रोसीड नाउ Is it clear, ma'am? Yes, sir. It is clear. Okay. But it is not in a full screen, sir. Full screen. Please try to do it in a full screen. If you will go on a slideshow. Slideshow. Yes, sir. Slideshow. And then from beginning. Okay, do from beginning. From beginning. From beginning, here on the first side. Sir, from beginning. From beginning, sir. Yeah, yes, sir, that first one, from beginning. Yes, yes. It is clear. Yes, sir, it is clear. Okay, thank you, ma'am. So today we will discuss about adverbs. So let us talk about adverbs. So in the parts of P, adverb plays an important role. So basically
most adverbs tells you how, where, when something is done. In other words, they describe the manner, place, or type of an action. So commonly adverbs are formed from adjective, some are below. म्हणजे काही जे ऍडवर्ब आहे ते आपण ऍडजेक्टिव्ह पासून बनवतो, जसे की काइंड. काइंड इट इज ऍडजेक्टिव्ह. देन व्हेन वी ऍड इट एल वाय सफिक्स इट बिकेम ऍडवर्ब. काइंड, काइंडली, हॅपी, हॅपीली, वंडरफुल, वंडरफुली, लाऊड, लाऊडली, सॅड, सॅडली, ब्युटिफुल, ब्युटिफुली, स्वीट, स्वीटली. सो मेनी ऍडवर्ब्स एंड विथ एल वाय. You make these adverbs by adding ly to adjectives. Some words that end in ly are not adverbs. Some adjectives end in ly. There are some adjectives also which end with ly. That are, जैसे कि हम example की तरफ मोड़ते हैं. जैसे कि example देखो, Shyam was feeling very lonely. ये जो lonely है ये adjective है, ये adverb नहीं है. Then she was wearing a lovely dress. Lovely dress, wearing a lovely dress. Dress के बारे में बता हुआ है, ये dress है, noun है. Noun के पहले जो आता है वो adjective है. जब भी यहाँ पे ly suffix लगा हो, लेकिन वो adverb नहीं है, ये adjective है. It was very lively party. Party के पहले lively आ गया है, ये भी adjective है. Then kinds of adverbs. Let us talk about kinds of adverbs. Adverbs of manner, adverb of place, adverb of time, adverb of frequency, adverb of purpose or reason, adverb of quantity or degree. Let us talk about manners. Manners type of adverb of manners, it describes it is described in which manner an action is done. Then place, it describes where an action is done. Time describes when an action is done. Frequency describes how many times an action is done. Purpose or reason, it describes the purpose or reason for the action. Quantity or degree, it show how much or in what degree or to what extent. So adverb of place ke thode example dekhte hain hum. The boys are playing upstairs. Boys are playing upstairs, ye upstairs hai jo place kehta hai. Boys kahan pe khel rahe hain. The dog is in the garden. Dog कहाँ पे है? In the garden. ये है अपना adverb of place. We are going to New York City on our school trip. कहाँ पे? Place दिखा रहा है. It is called adverb of place. It is very sunny but cold outside. बाहर थोड़ा खूब cold है. मतलब आपने लाइक place दाखवतो त्याला म्हणतो आपण adverb of place. Then पुन्हा काही आपण एग्जांपल घेऊ शकतो. आय हॅव लिव्ड हिअर फॉर अबाउट 2 years. इंग्लिश अँड जर्मन आर क्लोज रिलेटेड. इज मार्क स्टील इन बेड. हिज चिल्ड्रन गो एव्हरीवेअर विथ हिम. देन ऍडवर्ब ऑफ मॅनर्स. सम ऍडवर्ब डिस्क्राइब द वे पीपल डू थिंग्स. एग्जाम्पल, ही वॉज ड्रायव्हिंग केअरलेसली. केअरलेसली ये जे केअरलेस मॅनर दिखात आहे, कैसा वो ड्राइव्ह कर रहा आहे. द प्लेन लैंडेड सेफली. प्लेन कैसी लैंड हुई है? सेफली लैंड हुई है. जो मैनर है इसको बोलते हैं एडवर्ब ऑफ मैनर. रामू प्लेज गिटार स्किलफुली. गिटार कैसा बजाता है? स्किलफुली बजाता है रामू. द फ्लावर वॉज ब्यूटीफुली मेडअप. ब्यूटीफुली मेडअप. सी सीम फ्रेंडली इन दिस वे. इट इज दिस आर ऑल एडवर्ब ऑफ मैनर. देन एडवर्ब ऑफ फ्रिक्वेंसी. सम एडवर्ब आंसर द क्वेश्चन हाउ ऑफन एन एक्शन इज डन. किती वेळा किंवा किती टाइम एखादी कृती झालेली आहे त्याला म्हणतो आपण फ्रिक्वेन्सी. सिक्वेन्स दे आर कॉल ऍडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी. त्यांना आपण म्हणतो फ्रिक्वेन्सी, ऍडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी. जसे की द चिल्ड्रेन ऑलवेज गो टू स्कूल ऑन द बस. म्हणजे चिल्ड्रेन नेहमी शाळेमध्ये जातात बसवर. ऑलवेज, ऑलवेज इट इज ऍडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी. आय शॅल नेव्हर मेक दॅट मिस्टेक अगेन. जसं की ऑलवेज आहे, नेव्हर आहे. All these are adverb of frequency. I clean my bedroom every day. Every day it is adverb of frequency. Father polish his shoes twice a week. आठवड्यातून दोनदा माझे फादर काय करतात? शूज ला क्लीन करतात. म्हणजे काय दाखवतंय? तर फ्रिक्वेन्सी दाखवतंय. दॅट इज कॉल ऍडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी. देन ऍडवर्ब्स ऑफ क्वांटिटी ऑर डिग्री. हाऊ मच ऑर इन व्हॉट डिग्री ऑर टू व्हॉट एक्सटेंट. जसे की ही वॉज टू केअरलेस.
टू केयरलेस, तो खूब केयरलेस है, टू खूब केयरलेस, इट इज इट शो द क्वांटिटी आर डिग्री, द सी इज वेरी स्टॉर्मी, द सी इज वेरी स्टॉर्मी, आई एम रैदर बिजी, मी थोड़ा बिजी है, आई एम रैदर बिजी, दिस मैंगोज आर ऑलमोस्ट राइप, ऑलमोस्ट राइप पूर्णपने इतले रैप, म्हणजे काय दाखवतं आपल्याला, क्वांटिटी दाखवतं, इथं डिग्री दाखवतं, दैट इज कॉल्ड एडवर्ब ऑफ क्वांटिटी और डिग्री. देन एडवर्ब ऑफ रीजन, एडवर्ब ऑफ रीजन विच टेल्स अबाउट रीजन इज कॉल्ड एडवर्ब ऑफ रीजन. एक्झाम्पल आपण घेऊ, ही इज हेन्स अनेबल टू रिपुट द चेंज, इथं रीजन दाखवतंय, कारण दाखवतंय, एखादी गोष्ट का बरं घडलेली नाही त्याचं कारण असेल, सी देअर फोर लेफ्ट द स्कूल, त्याच्यामुळे तिने स्कूल सोडलं, देअर फोर म्हणून, हेन्स सुद्धा म्हणून आहे, दॅट इज वी यूज फॉर द रीजन, इट इज दीज आर कॉल्स एडवर्ब ऑफ रीजन. देन सम वी टेक सम एक्झाम्पल्स, शी सिंग स्वीटली, कशी गाते, स्वीटली जाते, एकदम छान स्वीटली, ही स्पीक क्वाइटली, क्वाइट क्लिअरली, शी शॉट्स लाउडली, शी स्माइल चिअरफुली, द ट्रॅफिक वॉज मूव्हिंग स्लोली, शी राइड्स नीटली, वी वेटेड पेशंटली टू सी द डॉक्टर, ऑल दीज आर स्वीटली, क्लिअरली, लाउडली, चिअरफुली, स्लोली, नीटली अँड पेशंटली, ऑल दीज आर ऍडवर्ब्स. देन आय विल शेअर नेक्स्ट पीपीटी. ओके, एक मिनट लकी, ओके सो देन वी विल डिस्कस अबाउट द प्रीपोजिशंस. सो व्हाट इज प्रीपोजिशन, देखो यहाँ पे हम डिविजन किए है प्री एंड पोजिशन. प्री बोले तो फर्स्ट पोजिशन, जैसे कि यहाँ पे लिखा है मैंने टेबल पर, और इसको इंग्रेजी में बोलते हैं ऑन द टेबल. देखो प्रीपोजिशन सर, द पीपीटी इज नॉट विजिबल हियर. ओके नाउ, नो सर, पीपीटी, योर पीपीटी इज नॉट विजिबल हियर फ्रॉम लास्ट वन और टू मिनट्स. Host disable participant screen sharing. Same problem is here. Ma'am. Same problem. I can. Sir, please try. Sir, sir, please try now. Okay. Okay. Yeah. It's visible now. Yes sir. Okay. It's visible. Okay thank you. So let us talk about prepositions. Pre or positions, pre bole to first, first or position bole to position. Jaisa yahan pe likha hai table par,
टेबल पर, और इंग्रेजी में यहाँ पे ऑन द टेबल। यहाँ पे जो पर है यह है अपना प्रीपोजिशन, और इसका जो मीनिंग है इंग्लिश में ऑन है, यानी हिंदी में जो पोजीशन है वो चेंज होता है, इसलिए हम बोलते हैं कि पोजीशन दो तरह के होते हैं, एक पोजीशन प्री और एक पोजीशन पोस्ट। जब हम इंग्लिश में बोलते हैं तो जो पोजीशन होती है तो फर्स्ट पोजीशन होती है, इसलिए हम उसे बोलते हैं प्री पोजीशन। सो प्रीपोजिशन शो द रिलेशनशिप ऑफ अ नाउन और प्रोनाउन विद अदर वर्ड्स इन अ सेंटेंस। इट शो द रिलेशनशिप ऑफ अ नाउन और प्रोनाउन, जैसे कि on, on, he and bends, noun and bends, it is noun, तो दोगा मतलब जो relationship तक होता है ते on, on it is preposition, then at noon the sun is over the head, over is a preposition here, my friend lives in Delhi, in is a preposition here, then, so let us talk about kinds of prepositions, prepositions of time, preposition of position or place, preposition of direction or other prepositions. Preposition of time, in, on, for, since, at, from, between, during, after, before, by, within, till, until, from. All these are preposition of times. These show the times. Preposition of position or place, between, among, amid, amidst, in, at, on, beside, by, under, behind, over, above, below, in front of, etc. Then preposition of direction, along, across, against, up, down, to, towards, for, from, at, on, etc. Then other preposition we can say without, with, by, of, around, about, beside, except, etc. All these are preposition. So let us talk about the common errors in use of preposition. जैसे कि हम यहाँ पे example लेते हैं. She has completed against Ram and I. And second is she has completed against Ram and me. ये जो पहला जो sentence है वो गलत है. क्यों? क्योंकि यहाँ पे कंसेप्ट है आफ्टर प्रीपोजिशन सब्जेक्टिव केस इज यूज, प्रीपोजिशन नंतर अपन सब्जेक्टिव केस यूज कर दो ना कि नॉमिनेटिव केस, आई सब्जेक्टिव केस है, आफ्टर प्रीपोजिशन ऑब्जेक्टिव केस इज यूज, सब्जेक्टिव ना, ये थोड़ा गलत हो गया है, इसलिए ये पहला वाला है ये रॉन्ग है, दूसरा बराबर है जो ऑब्जेक्टिव केस, आफ्टर प्रीपोजिशन ऑब्जेक्टिव केस इज यूज, सब्जेक्टिव नो, यो गलत है, यहाँ पे होगा ऑब्जेक्टिव केस, ठीक है। सो प्रीपोजिशन, प्रीपोजिशन के बाद में फर्स्ट फॉर्म, वर्ब का फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म और थर्ड फॉर्म कभी आता नहीं प्रीपोजिशन के बाद, प्रीपोजिशन के बाद सब्जेक्टिव केस कभी आता नहीं, प्रीपोजिशन के बाद ऑब्जेक्टिव केस होना चाहिए, और फोर्थ फॉर्म ऑफ द वर्ब, वर्ब का फोर्थ फॉर्म होना चाहिए प्रीपोजिशन के बाद, और ऑब्जेक्टिव केस होना चाहिए। देन थोड़े हम एग्जाम्पल लेता है, यूज ऑफ ऑन, ओवर, अबाउ, देर इज अ कैप, ऑन, ऑन के बारे में मैं बताना चाहूँ तो ऑन में क्या है, टच होना चाहिए, जैसा कि देर इज अ कैप ऑन हिज हेड, जब कैप हमारे हेड में टच हो जाती है तो वहां पे हम ऑन लगाएंगे, देर इज कैप ऑन हिज हेड, देर इज बुक ऑन द टेबल, यहाँ पे भी ऑन होना चाहिए, ऑन द टेबल, द कुली, ये कुली है, कुली वाज कैरिंग द बैग ऑन हिज हेड, कैरिंग अ बैग, कारण टच होता है, टच ऑन, ऑन केव्हा यूज करायचं, जेव्हा दोन्ही नाउनचं टच होत असेल तेव्हा ऑन यूज करायचं। देन द फॅन इज, फॅन आणि आपलं काही आहे का, टच होत नाही त्याचा, फॅन आपल्या वर राहते, त्याच्यामुळे तिथं काय लागेल, फॅन इज अबाव ओव्हर अस, फॅन इज अबाव अस, फॅन इज अबाव अस, कारण तिथं टच होत नाही, डिस्टन्स आहे तिथं, त्यामुळे तिथं काय लागेल, अबाव, देर इज ब्रिज ओव्हर द गंगा, का बरं ओव्हर द गंगा, तिन्ही बाजूने जी राहते गंगा, तिन्ही बाजूने ती हा राहते, काय म्हणतो आपण, फ्लो होत राहते, त्याला त्यावेळेस आपण ओव्हर लावतो, जसं रूप इज ओव्हर अवर हेड, रूप वरचा जो छप्पर आहे तो आपला पूर्ण बाजूने कव्हर असते, चारही बाजूने किंवा तिन्ही बाजूने, तेव्हा त्या टायमामध्ये किंवा त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला काय लावावं लागतं, तिथं अबाव लावावं लागतं। नंतर देन आय विल शेअर स्क्रीन, नेक्स्ट स्क्रीन,
सर हाँ बोला स्टॉप मत So now we will discuss about conjunction. ओके दो में सॉरी फॉर दैट सो कंजक्शन A conjunction is like a glue. It helps things to stick together. चिपकून ठेवण्याचं किंवा चिकटून ठेवण्याचं काम करतो कंजक्शन इट इज वी कॅन से कनेक्टर्स ऑल्सो अ कंजक्शन जॉईन वर्ड्स फ्रेजेस अँड सेंटेन्स विच आर कॉल क्लॉज सो देर आर थ्री टाइप्स ऑफ कंजक्शन दॅट आर कोऑर्डिनेटिंग कंजक्शन सबऑर्डिनेटिंग कंजक्शन अँड को रिलेटिव्ह कंजक्शन देन So let us talk about coordinating conjunctions. They connect words, phrases, or clauses in a sentence. They connect things of equal value. Coordinating conjunction connects things of equal value. This means that they would connect a noun with another noun or a prepositional phrase with another prepositional phrase. Then there are seven coordinating conjunctions. Seven that are for, in. Nor, but, or, at. Sir, so, slow down a little bit. It looks like you are in a hurry. What you said, sir? Sir, slow down a little bit. It looks like you are in a hurry. Okay. So there are seven coordinating conjunction. Coordinate karne. ज्याला जे सेंटेन्स आहे ते जोडतात कनेक्ट करतात ते आहेत दॅट आर कोऑर्डिनेटिंग कंजक्शन फॉर एंड नॉर बट ऑर एट सो दे सो कोऑर्डिनेटिंग कंजक्शन अफेक्ट द मीनिंग ऑफ युअर सेंटेन्स जसे की एंड एंड कनेक्ट थिंग्स दॅट आर अलाइक आर जॉईन टुगेदर जसे की आय वॉन्ट पॉपकॉर्न एंड पिझ्झा कनेक्ट केलेला आहे पॉपकॉर्न आणि पिझ्झा मध्ये दोन्ही शब्दाला दोन्ही वर्ड्सला काय केलेलं आहे एंड ने कनेक्ट केलेलं आहे सो इज यूज टू शो अ रिलेशनशिप बिटवीन थिंग्स काय सो काय करते इट इज यूज टू शो द रिलेशनशिप बिटवीन थिंग्स व्हेन इट इज यूज टू कंबाइन टू सेंटेन्स यू मस्ट पुट अ कॉमा बिफोर इट आणि जेव्हा आपण त्याला यूज करतो तेव्हा त्याच्या अगोदर काय करायला पाहिजे आपल्याला कॉमा द्यायला पाहिजे जसे की आय वॉन्ट पॉपकॉर्न पॉपकॉर्नच्या अगोदर आपण कामा दिलेलं आहे त्याच्यानंतर काय लिहिलं आहे कंजंक्शन आलेलं आहे सो आय मेड सम आय वॉन्ट पॉपकॉर्न सो आय मेड सम देन फॉर इज ऑल्सो यूज टू शो अ रिलेशनशिप बिटवीन थिंग्स इट इज शो द रिलेशनशिप बिटवीन थिंग्स व्हेन इट इज यूज टू कंबाइन इट इज यूज टू कंबाइन टू सेंटेन्सेस यू मस्ट पुट अ कॉमा बिफोर इट कशासाठी आपण वापरतो फारचा दोन सेंटेन्स जोडण्याचं काम करतो फार जसं की आय ऑर्डर अ पिझ्झा फॉर आय वॉज हंग्री इथं आपण कामा दिलेलं आहे आय ऑर्डर अ पिझ्झा फॉर आय वॉज हंग्री देन सबऑर्डिनेटिंग कंजक्शन लेट अस टॉक अबाउट सबऑर्डिनेटिंग कंजक्शन इट कनेक्ट्स अ डिपेंडेंट क्लॉज
a clause that cannot be written as a separate sentence with an independent clause. जो इंडिपेंडेंट क्लॉज असतात त्याला डिस्कनेक्ट करण्याचं काम कोण करतो? सबॉर्डिनेटिंग क्लॉज कंजक्शन करतो. देर आर सबॉर्डिनेटिंग कंजक्शन इफ, व्हाइल, बिकॉज, ऑल्दो, आफ्टर, बिफोर, अनलेस, व्हेन, अंटिल, सी, देन, एट. दीज आर ऑल सबॉर्डिनेट. एक्झाम्पल आपण पाहूया. उदाहरण, वी सेलिब्रेटेड आफ्टर वी वॉन द गेम. वी सेलिब्रेटेड, आपण सेलिब्रेट केलेलं आहे. केव्हा? आफ्टर वी गेन द गेम. म्हणजे इथं दोन स्वतंत्र वाक्य आहेत. वी सेलिब्रेट एक वाक्य आहे, आम्ही साजरा केलो, आणि दुसरं वाक्य आहे वी वॉन द गेम. सेपरेट सेपरेट वाक्य आहे, डिपेंडेंट इनडिपेंडेंट वाक्य आहे, त्यांनी आपण आफ्टर या कंजक्शनने जोडलेलं आहे. वी सेलिब्रेटेड आफ्टर वी वॉन द गेम. दुसरं वाक्य बघा, बिकॉज अवर ट्रेन वॉज डिलेड वी अराइव्ह लेट. ट्रेन लेट झाल्यामुळे आम्ही लेट पोहोचलो, अराइव्ह लेट. हा एक स्वतंत्र वाक्य आहे आणि हा एक दुसरा स्वतंत्र वाक्य आहे, या बिकॉज या कंजंक्शनने इथे जोडलेला. देन वॉटसन लिसन क्वाइटली व्हाइल हॉल्म्स एक्सप्लेन हिज थेअरी. वॉटसन एकदम शांतपणे त्यांनी ऐकलं. केव्हा? व्हाइल इट इज अ कंजंक्शन. व्हाइल हॉल्म्स एक्सप्लेन हिज थेअरी, जेव्हा त्याने थेअरी एक्सप्लेन केली तेव्हा वॉटसनने क्वाइटली ते लिसन केलं. ऑल दीज आर सबॉर्डिनेट इन कंजंक्शन. देन लेट अस टॉक अबाउट को रिलेटिव कंजंक्शन. को रिलेटिव कंजंक्शन कनेक्ट वर्ड्स, फ्रेजेस एंड क्लॉजेस विच आर इन द सेंटेंस. को रिलेटिव कंजंक्शन कनेक्ट थिंग्स ऑफ इक्वल व्हॅल्यू. दिस मीन्स दॅट दे विल कनेक्ट अ वर्ड विथ अनादर वर्ड ऑर अ सेंटेन्स विथ अनादर सेंटेन्स. देन देर आर सम को रिलेटिव कंजंक्शन. Correlative conjunction are not single words. There are five pairs of correlative conjunctions. Single राहत नाही correlative conjunction. ते दोन शब्दाचं मिळून बनलेले असतात, जसे की both and. आणि हे दोन्ही जे शब्द असतात बनलेले असतात ते एकाच वाक्यामध्ये किंवा एकाच सेंटेन्स मध्ये येतात. जसं whether or आहे, both and आहे, neither nor आहे, not only but also आहे, either or आहे, अशा टाइप. थोडे आपण याच्याकडे एक्झाम्पल बघू. दे जसे की बघा, I saw both the Statue of Liberty and the Empire State Building. I saw both. Both आल्यामुळे इकडे पुन्हा एन आलेला आहे. I saw both the Statue of Liberty and the Empire State Building. Then, I don't know whether to play baseball or to play basketball this year. मला माहित नाही काय खेळायचं, बेसबॉल खेळायचं की बास्केटबॉल खेळायचं. So, he cannot choose what to play. Whether or एकत्र आलेले आहेत, that is called correlative conjunction. Either the student or the teacher can answer the question. Either the student or the teacher can answer the question. Not only do I play the flute, but I also play the tabla. Then. So now the last part of the parts of speech, that is interjection. So let us talk about interjections. An interjection is a short word or phrase which is used to express the sudden feelings or expression. Interjection indicates or express the sudden feelings or expression. Interjection are frequently followed by an exclamation mark. It itself is used to express emotion. आणि इंटरजेक्शन नंतर
आपण इंटरजेक्शन वर्ड नंतर आपल्याला एक्सक्लेमेशन मार्क आपल्याला तिथं लावायचा आहे, तो चिन्ह आपल्याला तिथं लावतो आपण नेहमीच नंतर. जसा आपण इंटरजेक्शन म्हटल्यानंतर आपण काय व्यक्त करतो इंटरजेक्शन, जॉय व्यक्त करतो, ग्रीप, फिअर, सरप्राईज, सस्पेन्शन, अप्रुव्हल, पेन, सेलिब्रेशन. जे बघा आता कुठले कुठले इंटरजेक्शन आहेत, आपण जॉय व्यक्त करतो, आनंद व्यक्त करतो, एखादा हॅपी मुवमेंट एक व्यक्त करतो, जसं जॉय हो, जसं इथं बघा हुर्रे आय हॅव पास, आनंद व्यक्त करतो हुर्रे. या या स्वीट विल बी डिस्ट्रीब्युटेड इन द स्कूल, हो नक्कीच स्वीट विल बी डिस्ट्रीब्युटेड इन द स्कूल. आहा फादर हॅज कम बॅक, खूप दिवसानंतर फादर आले असतील गावी आपल्या किंवा आपल्या घरी खूप दिवसानं भेटत असतील तर आपण म्हणतो शकतो आहा फादर हॅज कम बॅक. नंतरचा बघा हुर्रे वी वॉन दिस मॅच, एखादी आपण मॅच जिंकल्यानंतर आपण या इंटरजेक्शनचा आपण वापर करू शकतो कारण सडन फिलिंग किंवा सडन इमोशन आपण व्यक्त करतो, दॅट इज कॉल्ड इंटरजेक्शन. देन ग्रीप, आपण जेव्हा दुःख व्यक्त करतो, ग्रीप म्हणजे दुःख पेन व्यक्त करतो किंवा आपण निराश असतो. ही फेल फ्रॉम द रूप, रूप वरून पडलेला आहे तो. सॉरी आय कॅन नॉट, मी तुला बुक देऊ शकलो देऊ शकत नाही. हे झालं ग्रीप, दुःख. सरप्राईज, सरप्राईज कसं व्यक्त करतो बघ, ओ यू केम बॅक, व्हॉट डीड ही फेल, व्हॉट काय तो फेल झाला, दॅट इज सरप्राईज. व्हॉट अ ब्युटिफुल कार, वाव व्हॉट अ ब्युटिफुल कार. नंतर डिस्गस्ट, डिस्गस्ट म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला आवडत नाही, आपण त्याचा तिरस्कार करतो, ती गोष्ट कसं आय विल नेव्हर डुईंग दॅट अगेन, मी अजून पुन्हा ती गोष्ट करणार नाही, डिस्गस्ट तिरस्कार, हेट करतो आपण. पेन, मग दुःख होते आपल्याला. आउट दॅट हर्ट, स्टॉप पिंचिंग मी, दॅट हर्ट मला दुखत आहे, स्टॉप पिंचिंग मी, पेन होतो तेव्हा. नंतर डिझायर फॉर सायलन्स, एखाद्याला आपल्याला सायलेन्स करायचं आहे, काहीतरी चालत आहे आणि त्याला आपण सायलेन्स करतो तर आपण म्हणू शकतो द शो इज अबाउट टू स्टार्ट. देन अप्रुव्हल, एखाद्याला अप्रुव्हल करायचं आहे म्हणजे एखाद्याला मान्यता द्यायचं आहे किंवा एखादी परमिशन द्यायची आहे किंवा काला त्याला शाबासकी वगैरे द्यायची आहे, ते आपण काय म्हणतो बघा, ओके आय शॅल सी यू टुमारो, ओके आय शॅल सी यू टुमारो. नंतर वेल डन, यू हॅव कॅच द थीप, वेल डन यू हॅव कॅच द थीप, शाबासकी आहे तिथं. You have played well. Bravo, you have played well. Splendid, you have won the match. Okay, well done. Bravo, splendid. All these are interjections. Then, anger किंवा annoyance आपल्याला व्यक्त करायचं. Anger. What? What you said? काय? काय म्हणाला तू? Angeryने, एकदम रागाने आपण जेव्हा म्हणतो. नंतर admiration किंवा appreciation करायचं असेल कुणाला, कुणाचं कौतुक करायचं असेल तर आपण काय म्हणतो बघा, Wow. That is really the great news. Wow, that is really a great news. Congrats, you finally got your degree. Abhinandan karto apan. That is, to suddha apna kaya hai. Interjections hai, sudden feelings hai. Nantar, celebration apan karto. Yeah, the exam is over. Jeva apne exam purna hote, khatam hote, teva suddha apan. Yeah, our exam is over or the exam is over. Asha prakare, apan interjection pala. Last part of the parts of speech. In this way, we have discussed all parts of speech since yesterday. So, if you have any questions, you can ask me. Hello, students. Now the session is open for your questions. You can ask your queries, any question related to this remaining four parts of speech. Do you have? Now students, you can unmute yourself and can ask the question. Okay. Okay, sir. Don't have any question?
Student? I think no, sir. Students okay, are okay. Very, very well understood okay. What you taught them. Okay. Thank you, sir. Thank you so much. You explained it wonderfully, very clearly. You explained today adverbs, preposition, conjunction, and interjection. It was very nice session, sir. Thank you. Student, sir, has explained the parts of speech in Marathi language. Please go through them again and please try to grasp the things. Okay. Thank you, sir. It was a very good session. On behalf of the Department of English, I spread my most sincere thanks to Natke, sir, who graced this meeting. Sir, this session will help our student to know the parts of speech well. Once again, I thank you, sir. I thank to the head of the Department of English, Dr. A.M. Shinde, sir, for his support and cooperation. I thank to the organizing team for having such wonderful workshops of English grammar enhancement. I also thank my colleague teachers for their leading participation at every point of time. I am thankful to all the participants for joining here and listen the program carefully. Once again, thank you, sir. Thank you all. Here the session is over. Student, please visit Google Classroom and do your assignment, quiz, and feedback. Okay. Thank you, sir. Okay. I also extend my grateful to you and your all organizing team for giving me such a wonderful opportunity to interact with the students as well as you. Thank you so much. Thank you, sir. Thank you. Okay. So thank you.